विद्यार्थी मित्रांनो, आता आपण तुमच्या मॅथ्स पार्ट टू च्या पुस्तकातील सिक्स चॅप्टर ट्रिग्नॉमेट्री यातला प्रॅक्टिस सेट 6.2 घेतोय. यामध्ये सगळे वर्ड प्रॉब्लेम्स आहेत. काय म्हटलंय बघा, फर्स्ट क्वेश्चन, अ पर्सन इज स्टँडिंग ऍट अ डिस्टन्स ऑफ 80 मीटर फ्रॉम अ चर्च. समजा हे चर्च आहे. ए बी इज अ चर्च. अ पर्सन इज स्टँडिंग ऍट अ डिस्टन्स ऑफ 80 मीटर. दिस सी इज अ पर्सन. He is standing at a distance of 80 meter from the church. Looking at its top. He is looking at the top of a church. The angle of elevation is 45 degree. This angle is of 45 degree. Find the height of a church. The church ची height किती असेल असा प्रश्न विचारलाय. सगळ्यात पहिल्यांदा height of a person आहे ना, ती आपण negligible घ्यायची as compared to church. ठीक आहे. आता म्हणायचं ए बी इट इज चर्च. C is a person. Okay. Now, angle A is of 90 degree as the church is standing erect. Now, हा जो 45 degree चा angle आहे, तर tan 45 it is equal to opposite side upon adjacent side. हे आपण शिकलोय, tan theta equal to opposite side upon adjacent side. आता theta म्हणजे 45 च्या opposite side कोणती आहे? AB. आणि याच्या ऍडजस्टंट कोणती आहे? एसी. सो इट इज इक्वल टू ए बी अपॉन ए सी. टॅन 45 आहे 1. आपण जो टेबल शिकलो आहे ट्रिग्नॉमेट्रीच्या इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये, त्यामध्ये सगळ्या किमती दिलेल्या आहेत, पुस्तकात पण आहे तो टेबल. टॅन 45 इक्वल टू 1. मग आता हे 1 असेच राहू दिले. ए बी आपल्याला फाइंड आउट करायचंय. ए सी किती आहे बघा, 80 मीटर. हे भागाकारातले 80 इकडे गेले तर गुणाकार, 80 एक 80. सो ए बी इज इक्वल टू 80. Therefore, the height of a church is also 80 meter. तर इथे आपलं हे गणित संपलेलं आहे. जो प्रश्न विचारला होता, हाइट ऑफ अ चर्च फाइंड आउट करायचं होतं, ते आपण केलंय.